नमस्कार. मागच्या वेळेला आपण युनिट 4मधलं जे काही डिफिकल्टीज होत्या त्या डिफिकल्टीजमध्ये आपण बघितलं होतं की व्यवस्थापकीयचं नवीन प्रवाह किंवा विचारधारा काय आहे, बरोबर. त्यामध्ये आपण शिकलेलो होतो की नवीन प्रवाहाच्या आपण संकल्पना बघितल्या होत्या. बदलाचं व्यवस्थापन जे होतं ते त्याबाबत आपण विस्तृतपणे चर्चा केली होती. संघटनात्मक बदलाचा होणारा परिणाम काय होतं नेमकं त्यावर आपण बघितलं. उपाययोजना आपण बघितल्या होत्या. बदलास होण्यासाठी जे काही विरोध होतो आपला, बरोबर ना, एखाद्या वेळेस जे काही आपण परिवर्तन करतो आणि परिवर्तन केल्यानंतर जे काही त्याच्यावर जे काही विपरीत परिणाम होतात आणि विपरीत परिणाम झाल्यानंतर जो काही विरोध होतो कर्मचाऱ्यांचा, काम करणाऱ्या व्यक्तींचा, तर त्याबाबत आपण बघितलं होतं. त्याच्यानंतर आपण त्या दिवशीच आपण बघितलं की संघर्षाचं व्यवस्थापन म्हणजे काय, बरोबर. म्हणजे आपत्ती व्यवस्थापनामधली जी काही समस्या निर्माण होतं आणि संघर्ष नेमका उद्भवतो, ज्याला आपण मॅनेजमेंट क्रायसिस म्हणतो, तर त्याची कार्यपद्धती कशा पद्धतीची राहील. पुन्हा आपत्ती व्यवस्थापनाचं जे काही महत्त्व आहे ते महत्त्व काय आहे याबाबत आपण बघितलं होतं. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की संपूर्ण गुणवत्ता व्यवस्थापन. आता संपूर्ण गुणवत्ता व्यवस्थापन याच्यामध्ये आपण बघितलं होतं की टोटल क्वालिटी मॅनेजमेंट काय, कसा काय उपयोग होतो आणि ते का आपल्या उद्योगामध्ये किंवा संस्थेमध्ये ते ठेवायला पाहिजे, त्याचं कारण काय नेमकं, बरोबर. म्हणजे एक नुसत्या वस्तूचं चांगली गुणवत्ता असली पाहिजे अशातला भाग नाही, तर कर्मचाऱ्यामध्ये सुद्धा किंवा काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये सुद्धा उत्कृष्ट गुणवत्ता असेल तर त्याच्या हातात जे काही कार्य होईल, जे काही काम होईल, तर ते कामसुद्धा किंवा ते कार्यसुद्धा खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं. मग ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये बघितलेलं होतं की संपूर्ण गुणवत्ता व्यवस्थापनाची गरज का किंवा महत्त्व काय आहे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये बघितलं होतं की संपूर्ण गुणवत्ता व्यवस्थापनाचे फायदे कुठले कुठले आहेत, गुणवत्ता व्यवस्थापनाच्या पद्धती कोणत्या कोणत्या आहेत, या सगळ्या गोष्टीवर आपण विस्तृत चर्चा केलेली होती. आज आपण बघूया की हे सगळं करत असताना तणावाचं व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय आहे ना, बरोबर आहे ना. तणावाचं व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय आणि तणाव काय असतं, तणाव कशामुळे येतं, तणाव आल्यानंतर आता तुम्ही असं म्हणत असाल ना की शेतकऱ्याची आत्महत्या अजूनपर्यंत त्याचं कुठलंही सोल्युशन निघालेलं नाही आहे बघा, बरोबर. कोविड आलेला मागच्या वर्षी त्याच्यावर सोल्युशन्स निघण्याचे प्रयत्न झाले, बरोबर. परंतु शेतकरी जे काही आत्महत्या करत आहेत त्या शेतकऱ्याच्या आत्महत्यावर अजूनपर्यंत कोणतंही काहीही योग्य असं ठोस निर्णय झालेला नाही आहे किंवा त्याच्यावर कुठलंही असं. मग नेमकं कसं झालेलं की तणावग्रस्त शेतकरी आहेत म्हणून ते आत्महत्या करतात. या मागचं फक्त एकच कारण की तणावग्रस्त शेतकरी आहेत म्हणून ते आत्महत्या करतात. इतकंच फक्त आपण त्याच्यावर बोलू शकतो, करू शकतो. पण ते का आत्महत्या करतात, कशामुळे आत्महत्या करतात, त्याच्यावर आपण काय रेमेडीज करायला पाहिजे, त्याच्यावर आपण कारणे शोधायला पाहिजे. कारणं जरी शोधली असेल तरी आपण नेमकं त्याच्यावर उपाययोजना केल्यात का. कारण की भारत हा देश शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देशामध्ये जर का असं घडत असेल तर हे असं घडायला नको आणि आपण ते करायला पाहिजे. पण ठीक आहे, मग आज बघू आपण की तणावाचं व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय, म्हणजे कोणत्या वेळेला कोणते धोके निर्माण होतील आणि मनुष्य ते सगळं कशा पद्धतीने हाताळेल. कारण की धोक्याची ही पूर्वसूचना कधीच प्राप्त झालेली नसते. जसं की महापूर झालं, भूकंप झालं, भूकंपामुळे झालेलं नुकसान झालं किंवा नैसर्गिक आपत्ती झाली किंवा जोखीम झाली, या किंवा कुठल्याही तरी भीतीचं वातावरण. आता कोविड-19 असल्यामुळे सगळं भीतीचं वातावरण आहे, त्याचप्रमाणे स्पर्धासुद्धा आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे तणाव नक्कीच येईल आणि त्या तणावावर कशा पद्धतीने उद्योगामध्ये किंवा संस्थेमध्ये त्याचं व्यवस्थापन करता येईल याच्यावर आपण आज बघूया. म्हणजे असं म्हणता येईल की सध्याचं जे काही युग आहे ते युग अनिश्चिततेमुळे असल्यामुळे तणावाच्या वातावरणातून मुक्तता प्राप्त करण्याकरिता पद्धतशीरपणे व्यवस्थापन करणे म्हणजे तणावाचं व्यवस्थापन होय असं म्हटलं जातं. आता आपण त्याच्या काही व्याख्या बघूया की नेमकं काय आहे, बरोबर. तर विशिष्ट कार्य, जबाबदारी निर्धारित वेळेमध्ये पूर्ण न झाल्यास मानसिक असंतुलन किंवा भीती जाणवते, त्या परिस्थितीला आपण तणाव असे म्हणतो किंवा म्हणू. अनपेक्षितपणे निर्माण होणाऱ्या असंतुलित वातावरणाचा मानसिकतेवर होणारा विपरीत परिणाम म्हणजेच तणाव होय. कार्याचा व्याप तसेच जबाबदाऱ्या याचा सुयोग्य व्यवस्थापनाअभावी निर्माण होणारी मानसिक तसेच शारीरिक असुरक्षितता म्हणजे तणाव होय. आता आपण
ज्या काही 2-3 ज्या काही आपण डेफिनेशन्स बघितल्या, या 2-3 डेफिनेशन्समध्ये असं दिसून येतं की अनावितपणे, अचानकपणे जर का एखादी गोष्ट घडली आणि त्याचा विपरीत परिणाम मनुष्याच्या मानसिक दृष्टीवर झाला किंवा मानसिक मनावर झाला किंवा मानवाच्या मनावर झाला आणि त्यामुळे जे काही अघटित घडत जाईल ते घ्यायला नको, म्हणजेच तणाव आलेला असं आपण म्हणू, आणि ते कशा पद्धतीने आपल्याला थांबवता येईल म्हणजेच तणावाचं व्यवस्थापन होय असं आपण म्हणू. मग याच्यामध्ये वैशिष्ट्य कोणते आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जर का असेल तर ती आहे की असुरक्षिततेची भावना. आता ज्या काही असुरक्षिततेच्या ज्या काही भावना आहेत म्हणजे मानसिक किंवा शारीरिक असंतुलनपणा असेल किंवा असुरक्षितता असेल तर त्या कारणाने तणाव निर्माण होईल आणि तणावाचं व्यवस्थापनाला आम्हाला महत्त्व प्राप्त होईल. भीतीचं वातावरण सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एखाद्या वेळेस काम करत असताना जर का त्या कर्मचाऱ्याला खूप भीती वाटत असेल तर नक्कीच त्या भीतीमुळे त्याच्यावरती टेन्शन येईल, तणाव राहील. नैराश्याची भावना, एखादी कार्य वारंवार करत असून सुद्धा होत नसेल, एखादी गोष्ट सांगून सुद्धा होत नसेल, बरोबर. आताच तुम्ही एक बघितलं असेल की एक फॉरेस्ट ऑफिसर चिखलदऱ्याच्या जवळ, बरोबर, ती फॉरेस्ट ऑफिसर होती परंतु त्या ऑफिसर्स लोकांनी जे काही अघटितपणे मेंटली प्रेशराईज केलं त्यांच्यावर, त्या कारणाने त्यांनी सुसाईड केलं. स्वतःच्या पिस्तूलमध्ये गोळ्या घालून, स्वतःवर गोळ्या घालून, स्वतःच्या पिस्तूलने गोळ्या घालून स्वतः आत्महत्या केली. आता हे का झालं? नैराश्याची भावना का आली की वारंवार सांगून सुद्धा ऑफिसर्स आपलं सत्य असून सुद्धा जर का ही गोष्ट घेत नसेल तर नक्कीच अशा घटना घडतील आणि त्या घडायला नको. चुकीचा निर्णय. आता परवाच्या दिवशीच्या पेपरमध्ये MPSC पास झालेला पोरगा, डेप्टी कलेक्टर असणारा पोरगा, मी काय म्हणतो डेप्टी कलेक्टर, त्याचं सिलेक्शन झालेलं आहे पण तो कुठल्या कारणामुळे त्याला अपॉइंटमेंट्स मिळत नव्हती म्हणून त्या विद्यार्थ्यांनी काय केलं? सुसाईड केलं. आता मला एक सांगा, किती चुकीचा निर्णय आहे. तणाव आला म्हणून सुसाईड करा. अरे आज नाही होईल तर उद्या होईल, उद्या नाही झालं तर परवा होईल, परवा नाही झालं तर होईल ना, मिळेल ना आपल्याला, ते जाणार कुठे आहे. पण त्याच्या या चुकीच्या निर्णयामुळे त्यांनी स्वतःचा जीव गमावून बसला आणि सगळ्या घरच्या लोकांना म्हणा किंवा सगळ्या त्या सोसायटीमध्ये किंवा सामाजिक परिस्थितीमध्ये जे काही लोक असतील, समाजामध्ये जे काही लोक असतील त्यांना सगळ्यांना तो दुःख देऊन गेला. म्हणजे चुकीचे निर्णय सुद्धा तणाव प्रस्थापित करू शकतो. नियोजनाची कमतरता, नक्कीच जर का तुमचं प्लॅनिंग किंवा तुमचं नियोजन हे कमकुवत असेल तर तुमच्यावर तणाव निर्माण होईल. अनिश्चितता. आता असं म्हणतात ना की घराच्या बाहेर आपण जेव्हा निघतो आपण घरी व्यवस्थित पोहोचू की नाही पोहोचू या कोविड-19ने अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे, बरोबर. म्हणजे हे जे काही अनिश्चितता निर्माण झालेली आहे हे तणावाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. वेळेचा अभाव. नक्कीच तुम्हाला तणाव आला, तुम्हाला टेन्शन आलं तर तुमचा वेळेचा अपव्यय होईल. कारण काय की तुम्ही कोणतेही निर्णय नियोजित पद्धतीने घेऊ शकत नाही आणि नियोजित पद्धतीने घेऊ शकत नसल्यामुळे नक्कीच तुमचा वेळेचा अपव्यय खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार. आत्मविश्वासाची कमतरता. जो नैराश्यामध्ये जातो त्याचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी होतो म्हणून तो नैराश्यामध्ये जातो, म्हणून त्याला तणाव येतो. आत्मविश्वास हा सगळ्यांमध्ये असतो, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक सांगावंसं वाटतंय की कोविड-19ची जरी परिस्थिती असेल तरी तुम्ही तुमचा आत्मविश्वास जो आहे तो ज्या पद्धतीमध्ये त्या पद्धतीमध्येच ठेवा. हे दिवस निघून जातील नक्कीच. तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं शैक्षणिक नुकसान झालं, होऊ द्या, काय हरकत नाही. तुमचं एकट्याचं शैक्षणिक नुकसान नाही झालं तर साऱ्या देशातल्या जगातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. आत्मविश्वास थोडासा तुम्ही ढासळू देऊ नका. जसं आहे तसं आहे, त्या पद्धतीचं आहे, त्या पद्धतीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काढा. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर का तुमचा आत्मविश्वास ढासळला तर नक्कीच तुम्हाला तणाव होईल आणि या तणाव आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जर का कोणतं असेल तर आत्मविश्वासाची कमतरता, आणि ती कमतरता कधी कमी होणार आहे. नक्कीच चिडचिडपणा जाणवतो, चिडचिडपणा होईल. तणाव आला म्हणजे मनुष्य काय एकमेकाचा राग एकमेकावर काढतो आहे ना, बरोबर आहे ना, आणि चिडचिडपणा नक्कीच होईल. हे सुद्धा एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. एकाग्रतेची कमी. काय करू, कसं करू, कुठे करू, कशा पद्धतीने करू हे जमत नसल्यामुळे जी काही एकाग्रता आहे, जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे ते कॉन्सन्ट्रेशन लूज होऊन जातं असं मी म्हणेन. गाडी चालवताना सुद्धा आपल्या मनामध्ये असंख्य विचार असतील तर आपली गाडी व्यवस्थित चालवू आपण शकत नाही. म्हणून गाडी चालवताना कुठलीही गोष्ट डोक्यामध्ये येऊ द्यायची नाही.
आता तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो की तुम्ही वकील लोकांना बघितलं असेल वा, ते जे कोर्टामध्ये काम करणारे जे वकील आहेत किंवा सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश आहेत किंवा न्यायप्रणालीमध्ये कार्य करणारे वकील जे आहेत, न्यायाधीश जे आहेत, कोर्टामध्ये काम करणारे जे न्यायाधीश आहेत, ते कधीच गाडी चालवत नाही. ते नक्कीच नेमकं ड्रायव्हर ठेवत असतात. तुम्ही पहा, एखादी जज असेल ना, तर तो जज त्याला कितीही काम पडलं ना तरी तो ड्रायव्हर घेऊन जातो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये असंख्य विचार चालू असतात आणि त्या असंख्य विचारामुळे एकाग्रता भंग होईल आणि ॲक्सिडेंट होईल म्हणून ते काय करतात माहिती आहे का, ड्रायव्हर ठेवतात. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एका दिवशी कमी होऊ नये, ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून वकील लोक किंवा न्यायाधीश लोक हे गाडी कधीच चालवत नाही. त्याचं कारण आहे की त्यांच्या डोक्यामध्ये असंख्य गोष्टी असतात, असंख्य केसेसचा असंख्य अभ्यास असतो म्हणून ते कधीही गाडी चालवत नाही. त्यानंतर लक्षणे कोणते कोणते आहेत किंवा आपण त्याला असं म्हणू की प्रकार कोणते कोणते आहेत ते बघूया. तर दोन प्रकार आपण असं म्हणू किंवा लक्षणे हे दोन प्रकारामध्ये मोडल्या जातील. एक आहे शारीरिक तणाव आणि दुसरा आहे मानसिक तणाव. आता शारीरिक तणावामध्ये काय होणार, अंगदुखी होईल, डोकेदुखी होईल, शारीरिक शिथिलता येईल, खानपान यामध्ये बदल येईल, कुपोषण येईल, आळशीवृत्ती येईल, वेळेचं अयोग्य नियोजन येईल, नियंत्रणाची कमतरता येईल, अति धावपळ येईल, वारंवार चक्कर येणे येईल. आणि मानसिक लक्षणामध्ये नेमकं काय येणार, तर चिडचिडपणा वाटणे, लक्षात न राहणे, संभ्रम होणे, आत्मविश्वास खालावणे, नियंत्रण न राखणे, एकाग्रता किंवा कमतरता येणे, झोप न येणे, झोपेमध्ये अचानक दचकून उठणे, लोकांची भीती वाटणे, कोणी मारेल, अपमान करेल अशा विविध कल्पना येणे, बोलताना स्पष्ट न बोलणे, नराशेची भावना येणे, कामाला मन न लागणे, सतत विचारात असणे इत्यादी सगळ्या गोष्टी या मानसिक लक्षणामध्ये येतील. त्यानंतर निर्माण होण्याची कारणे कोणती कोणती आहेत, ताणतणाव निर्माण होण्याची कारणे कोणती कोणती आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कौटुंबिक समस्या, त्याच्यानंतर वैयक्तिक समस्यासुद्धा असतील, संबंधामधील समस्यासुद्धा असतील, जे काही आपण मित्रमंडळीमध्ये जे काही सहसंबंध म्हणू किंवा संबंध जे काही असतील त्यामध्ये सुद्धा समस्या निर्माण होतील. बेरोजगारी हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आर्थिक समस्या हे त्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. भावनिक समस्या हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि जीवनामध्ये होणारे विविध बदल हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ताणतणाव हा निर्माण होईल. आपल्या सभोवतालची परिस्थिती नेमकी कशी राहील याबाबतीत सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्रासदायक कार्यस्थळ हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे ताणतणाव निर्माण होण्यासाठी. मर्यादेपेक्षा जास्त कामे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे ताणतणाव येण्यासाठी. भीती किंवा धमकी, तंत्रज्ञानामध्ये होणारे नेमके तुमचे बदल, मृत्यू, अपयश, अनिश्चितता, मतभेद, भेदभाव, आजारपण या सगळ्या गोष्टीमुळे ताणतणाव हा निर्माण होत असतो. मग याचं व्यवस्थापन कसं राहील, तर याचं व्यवस्थापन करत असताना चिंतन किंवा ध्यान करायला हवं, वर्तमानामध्ये जगायला हवं, योग, व्यायाम, उत्साह किंवा आनंद, संवाद, स्वय व्यवस्थापन व नियंत्रण करायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे, वाचन करायला पाहिजे, प्रेरणात्मक गोष्टी ऐकायला पाहिजेत, मौज किंवा खेळ खेळायला पाहिजेत, विश्रांती घ्यायला पाहिजे, संगीत ऐकायला पाहिजे आणि वेळेचं व्यवस्थापन करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीमध्ये तणावाचं व्यवस्थापन योग्यरित्या उत्कृष्टरित्या होऊ शकतं. मग याच्यावर साधनं कोणती आहेत किंवा तणावापासून मुक्तता मिळवण्यासाठी कोणत्या कोणत्या पद्धती आहेत, तर वेळेचं व्यवस्थापन योग्य प्रकारे करायला पाहिजेत, विश्रांती घ्यायला पाहिजेत, मनोरंजन करायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे, शुद्ध आहार घ्यायला पाहिजे, योग्य योग किंवा प्राणायाम करायला पाहिजे, सकारात्मक विचाराचं वाचन करायला पाहिजे, मोजमस्ती व खेळ करायला पाहिजे, सामाजिक संपर्क ठेवायला पाहिजे, स्वयंप्रेरणा ठेवायला पाहिजे, सकारात्मक संबंध ठेवायला पाहिजेत, तणावाबाबत नेहमी चर्चा करायला पाहिजे, लेखन करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीमुळे तणावापासून मुक्तता मिळण्याचं सगळ्यात महत्त्वाचं हे होईल. त्यानंतर आपण बघूया की आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन म्हणजे काय. आता आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन म्हणजे एकापेक्षा जास्त देशामध्ये किंवा देशात व्यवसायाचं जे काही व्यवस्थापन येतं ते करण्याचं कार्य होय. आता जेव्हा आपण आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनाच्या व्यावसायिकामध्ये ज्या देशात व्यापार आणि गुंतवणूक करावयाची आहे त्या देशातील भाषा, संस्कृती, अर्थव्यवस्था, राजकीय परिस्थिती, व्यवसाय पद्धती याचं ज्ञान असणं खूप जरुरी आहे. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनामध्ये त्या देशातील भाषा यायला पाहिजे,
संस्कृतीत आपल्याला माहीत पाहिजे, अर्थव्यवस्था माहीत पाहिजे, राजकीय परिस्थिती कशा पद्धतीची आहे त्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना हवं आहे, व्यवसाय पद्धती हवं, ज्ञान हवं, हे सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. आणि जागतिक स्पर्धेच्या वातावरणामध्ये आपल्या व्यवसाय संस्थेच्या हितासाठी जे काही व्यवस्थापकीय व्यूहरचना असेल, जी काही व्यवस्थापकीय स्ट्रॅटेजी असेल, त्या धोरणाची आखणी करण्यासाठी व्यवस्थापकाला सैद्धांतिक किंवा विश्लेषणात्मक कौशल्याची आवश्यकता असणं खूप जरुरी आहे. मग या आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनाची वैशिष्ट्य नेमकं कोणते कोणते आहेत? तर कार्यामध्ये व्यापकता असायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कार्यामध्ये व्यापकता असायला पाहिजे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनामध्ये सर्व कार्य हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतील किंवा आयोजित केल्या जातील. त्याद्वारे तसेच विपणनामध्ये जे काही कार्य असेल त्या प्रमाणामध्ये ते पार पाडायला पाहिजे. गतिमान अर्थव्यवस्था असायला पाहिजे. आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनामध्ये गतिमान अर्थव्यवस्था असायला पाहिजे. आंतरराष्ट्रीय व्यवहार चोखपणे, उत्कृष्टपणे, योग्यरित्याने हाताळायला पाहिजेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यवहार हे विकसित देश किंवा बहुराष्ट्रीय कंपन्याचं जे काही वर्चस्व असतं त्या आंतरराष्ट्रीय व्यवसायामध्ये विकसित देशाच्या ज्या काही कंपन्या असतील त्यांचं जे काही वर्चस्व असेल, जसं की अमेरिका, युरोप झालेत, त्यानंतर औद्योगिक विकास साधायला पाहिजे की जेणेकरून आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनामध्ये आणि व्यवसायामध्ये जे काही आपण भाग घेतो किंवा देशांना जे काही आपण फायदा प्राप्त करून घेतो यातही विकसित देशांना जास्त फायदा मिळत असला पाहिजे. स्पर्धात्मक परिस्थिती हे सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. नवीन तंत्रज्ञानाचा विकास, बरोबर, आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा जे काही विशेष आपण महत्त्व दिलं जातो, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणामध्ये जे काही आपण उत्पादन करणे शक्य असेल, विकसित देशाचं जे काही उच्च तंत्रज्ञान उपयोगामध्ये येत असेल, या सर्व गोष्टीवर आपल्याला बघायला पाहिजे. सरकारी कायदे व बंधने, बरोबर, आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनामध्ये भांडवलाच्या तंत्रज्ञानामध्ये किंवा तसेच वस्तुसाठ्यामध्ये जे काही हस्तांतरण असेल किंवा बंधने घातली जात असतील आणि अनेक देशातील जी काही सरकारे असतील त्यामध्ये जी काही बंधनं घातली जात असतील त्याच्यावर सुद्धा आम्हाला बोलायला. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण काय की त्या देशातील जे काही नियम असतील किंवा कायदे असतील त्याचं आम्हाला बंधन पाडणं खूप जरुरी आहे. संवेदनशील स्वरूप असेल सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनामध्ये जे काही स्वरूप आहे ते अत्यंत संवेदनशील असेल. कारण का की जे काही आर्थिक धोरणं असतील, तंत्रज्ञान असेल, राजकीय वातावरण असेल इत्यादीमुळे जे काही लहान सहान बदल झाला असेल त्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय व्यवस्थापनावर होतो आणि त्यामुळे जे काही आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन सातत्याने आपला बदल विचारात घेण्यासाठी संशोधन करावे लागेल आणि हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.